कारवार जिल्ह्यातल्या यल्लापूर शहरात काल दुपारी रंजिता नावाच्या दलित हिंदू महिलेचं गळं चिरून एका मुस्लिम युवकान खून केल्याची घटना घडली हो. खून करून युवक असा तो फरार झालो. हे युवकाचे नाव जाऊन असा रफिक हो फरार झालो असलं आणि त्याचा शोध या घटनेची माहिती मिळाल्या उपरांत यल्लापूर पोलिसात ते घेत असलेले वेगवेगळ्या ठिकाणी त्यांची शोध मोहीम सुरू असली. रात्रभर शोध मोहीम सुरू असली. मात्र आज सकाळी पहाटे यल्लापूरच्या जंगलात या रफिक नावाच्या संशयितान झाडाक दोरीच्या सहाय्याने गळफास लावून सुसाईड केल्याची समोर आलेली असतात. तेका लागून हे प्रकरण नेमके काय या संदर्भात पोलीस तपास करीत असतात. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार जी रंजिता नावाची महिला असा ती महिला काही महिन्यापासून आपल्या पतीपासून वेगळी राहपाक लागली. त्यावेळाच्यावर रफिक आणि रंजिता यांचे संबंध असा ते वाढिले. त्यातूनच हो प्रकार घडला असतलो असो प्राथमिक अंदाज असा तो पोलिसांनी व्यक्त केला असतात आणि या संदर्भातील पुढील तपास तो पोलीस करीत असतात. पुरवठा खातील प्रमोद मुंडे.